नमस्कार मित्रांनो. ओमॅड म्हणजे 1 मिल डे मध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी शेअर करत असतो. खरं तर मी रेसिपी स्वतः भरपूर करून खातो, परंतु तुम्हाला शेअर करायच्या राहतात. आज मला असं वाटलं की नारळाचं पायसम, जी केरळाची एक प्रसिद्ध डिश आहे, आणि तिला ओमॅडमध्ये कसं बसवायचं म्हणून मी ती डिश आपल्याला करून पाठवतो. याच्यामध्ये मी 2 नारळाची मलई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये वजन दाखवतो. 20 ग्रॅम मेथीफ्लेक्स टाकलेले आहेत आणि 100 ग्रॅम अक्रोडपासून केलेलं 1 लिटर दूध, त्यातलं अर्धा लिटर दूध वापरून अतिशय छान अशी नारळाचं पायसम, ज्याला आपण एक खिरीचा प्रकार आहे तो केलेला आहे. याच्यामध्ये कार्बोहायड्रेट जे आहे ते कार्बोहायड्रेट अतिशय निग्लिजिबल आहे, झिरो करू शकता. आणि मेथी फ्लेक्स टाकल्यामुळे त्याच्यातला सोल्युबल फायबरनी त्याला एक जेली टाईप चिकटपणा आलेला आहे. मी रेसिपी आपल्याला दाखवतो. ही रेसिपी अतिशय चांगली आहे. या रेसिपीमध्ये हाय फॅट, हाय प्रोटीन, कारण मी 2 प्रोटीन स्कूप त्यामध्ये टाकलेले आहे, वे प्रोटीन. तुम्हाला जे कुठलं टाकायचं असेल, तुम्ही खाणारे व्हेजिटेबल प्रोटीन पण तुम्ही टाकू शकता, किंवा तुम्हाला याच्यामध्ये गव्हाचा जो कोंडा असतो तो सुद्धा बारीक करून टाकता येईल. मी मेथीची टरफलं बारीक करून टाकलेली आहेत. तर आपल्याला अतिशय छान अशी रेसिपी, ज्याच्यामध्ये मी विलायची, जायफळ टाकलेली आहेत, आणि एकदम छान स्टिक्की पुडिंग टाईपची जी नारळाची खीर आहे, ती नारळाची खीर आलुलोज नावाचं शुगर फ्री वापरून मी केलेलं आहे. आपण ही रेसिपी पहा. त्याचं न्यूट्रिशन पण मी आपल्याला शेअर करतो. आणि ओमॅडमध्ये आपण चांगल्या चांगल्या डिश खा, जेणेकरून पारंपरिक रेसिपींपासून, पारंपरिक भाकरी, चपाती, भात यापासून आपल्याला थोडं बाजूला जाता येईल व आपल्याला एक चांगलं आरोग्य जगता येईल. यासाठी मी ही रेसिपी टाकलेली आहे. ही आपण नक्की पहा व या रेसिपीचा आनंद घ्या. आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या प्रतिक्रिया नक्की मला द्याव्यात अशी आपणास विनंती आहे. थँक्यू, धन्यवाद, ऑल द बेस्ट. नारळाची खीर करण्यासाठी 2 ओल्या नारळाची मलई मी घेतलेली आहे, थोडीशी जाडसर. 100 ग्रॅम अक्रोड भिजून घेतलेले आहे. सुरुवातीला मी ह्या अक्रोडचे दूध काढून त्याच्यामध्ये पाणी टाकून कपड्यातून गाळून घेऊन मी त्याचं 1 लिटर दूध पाणी ॲड करून करणार आहे. त्यातलं अर्धा लिटर मी वापरणार आहे. हा जो चोथा उरतो, ह्या चोथ्याची छानपैकी चटणी होती, ती करून बघा. आता पुढची स्टेप म्हणजे नारळाचं जी मलई आहे ती सुद्धा मिक्सरमध्ये बारीक वाटून त्याची पेस्ट करून घ्या. ही पेस्ट जी आहे ही जेली टाईप छानपैकी होते. आणि नंतर 20 ग्रॅम फायबरचा सोर्स म्हणून मेथी फ्लेक्स मिक्सरमध्ये पावडर करून घ्या. यानंतर एक 4 काजू, 4 बदाम, थोडीशी चारोळी हे तुपामधून तळून घ्या. त्याचा खरपूस लाल रंग येईपर्यंत तळून घ्या. मग त्यामध्ये अक्रोडचं जे दूध आहे ते सुद्धा 500 ml एका बाजूला उतरून घ्या. नारळ जो काही त्यातलं जी मलई आहे ती काप करून ठेवा, कारण ती आपल्याला कच्ची टाकायची आहे. आता मी अक्रोडचं दूध जे उकळून, अक्रोडच्या दुधाच्या ऐवजी पहिली नारळाची जी मलई आहे ती मलई त्या तुपामध्ये टाकून ते छानपैकी परतून घेतो. दुसऱ्या मिक्सरवर किंवा दुसऱ्या गॅसवर मी नारळाचं दूध तापून याच्यामध्ये अक्रोडचं दूध तापून याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि याला आता मी छानपैकी उकळी येऊन देतो. हे फुटलेलं नाही, त्याच्यामध्ये मेथी फ्लेक्स टाकल्यामुळं परत एक छान रंग त्याला आलेला आहे. आणि हे मी छानपैकी मटेरियल जे आहे हे उकळून दिलेलं आहे. हे उकळल्यामुळं काय होतं की मेथी फ्लेक्स जे आहे ते शिजतात. मेथी फ्लेक्सला चव नसते, पण फायबरचं कंटेंट त्यामध्ये फार वाढतं. आपल्या दृष्टीने फायबर अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे ज्या वेळेला पूर्णपणे उकळेल त्यावेळेला मी एका बाजूला विलायची, जायफळ आणि केशर काढून ठेवलेलं आहे. हे लक्षात पहा. ज्या वेळेला पुरेसं उकळेल त्यावेळेला मी एका छोट्याशा भांड्यामध्ये थंड करून घेतलेलं आहे. मुद्दाम मला बाहेर जायचं असल्यामुळे मी बर्फ टाकलेला आहे. आता हे जे थंड झालेलं आहे हे मी याच्यामध्ये 25 ग्रॅमचे 2 प्रोटीनचे स्कूप म्हणजे 50 ग्रॅम प्रोटीन पावडर मी टाकतोय, कारण मला प्रोटीनचं प्रमाण वाढवायचं आहे. त्यामुळे ही प्रोटीन पावडर याच्यापैकी छान मिक्स होते. आपल्याला प्रोटीनची सुद्धा आवश्यकता असते, म्हणून मी प्रोटीन पावडर टाकलेली आहे. तुमच्या आवडीची व्हेज नॉनव्हेज प्रोटीन पावडर तुम्हाला टाकून ती छानपैकी तुम्ही मिक्स करून घ्या. त्याच्यामध्ये लम्स राहणार नाहीत याची काळजी घ्या. ह्या प्रोटीन पावडर जर तुमची शुगर फ्री असेल तर याच्यामध्ये निग्लिजिबल कार्ब असतात, त्यामुळे याची काळजी घ्या, कारण कार्ब आपल्याला अधिक राहणार नाही. आपण जर पाहिलं तर याला एक छानपैकी आता कलर यायला लागलेला आहे. मुद्दाम मी थंड करून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी आता नारळाचे जे कच्च्या नारळाचे जे मलईचे काप होते ते टाकले, कारण तुम्ही जर कुठं पायसम खाल्लं तर त्यामध्ये छोटे छोटे नारळाचे काप असतात. नारळ हा अतिशय चांगला फॅटचा सोर्स असतो. MCT ऑइलसाठी नारळ वापरला जातो. यानंतर वर मी आता जायफळ आणि विलायची टाकत आहे, केशर पण टाकत आहे, आणि हे मिक्स मी करून घेतो आहे.
हे मिक्स केल्यानंतर याची एक वेगळी खीर म्हटल्यानंतर त्याची एक वेगळी चव असायला पाहिजे, म्हणून आपण हे करतोय. कारण कुठल्याही गोष्टीमध्ये आपण टेस्ट हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आपण ओमॅडमध्ये ठेवत आहे. ही गोष्ट आपण लक्षात घ्यावा. हे मटेरियल मी मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण पाहिलं की याला एक छानपैकी जेली टाईप, मेथी फ्लेक्समुळे याला जेलीचा कलर येतो आणि हे छान एक मटेरियल झालेलं आहे. आता याच्यामध्ये ॲल्युलोज नावाचं एक शुगर फ्री आहे, ते आपण टाकतो. तुमच्या आवडीचं शुगर फ्री टाका, पण ॲल्युलोज हेल्दी शुगर फ्री मानलं जातं, म्हणून आपण याच्यामध्ये ॲल्युलोज शुगर फ्री टाकून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. ॲल्युलोज शुगर फ्री आपण वापरा. ॲल्युलोज शुगर फ्री आता पहिल्यापेक्षा स्वस्त भेटतं, त्यामुळे ज्याला डायबिटीस असेल किंवा ज्याला ब्लड प्रेशर असेल, ज्याचं वजन जास्त असेल, त्यांनी शक्यतो शुगर फ्रीचा वापर करा. किंवा गोड खाण्याची सवय नसेल तर कमीत कमी सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि याला फक्त एकच लक्षात ठेवा की हे पैकी छान मिक्स करायचे. आता आपण जर पाहिलं, हे जे मी मिक्स करतोय हे एकदम छान मिक्स होत आहे आणि हे छान मिक्स झाल्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवून ज्यावेळेला मी फ्रीजच्या बाहेर काढतो त्यावेळेला हे एक जेली टाईप छानपैकी जमलेलं आहे. आपण जर पाहिलं तर त्याचा कलरही जेली टाईप आलेला आहे. मेथी फ्लेक्स जे आहे ते मेथी फ्लेक्स मधला सोल्युबल फायबर म्हणजे चिकट असतो, तो मिक्स झालेला आहे. आपण बघा, मी आता हलवतोय तर हे एकदम छान झालेलं आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रोटीन्स आहेत, त्याचं न्यूट्रिशन मी सुरुवातीला दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर फॅट आहे. तुम्हाला जर फॅट कमी करायचं असेल तर तुम्हाला नारळाचं प्रमाण कमी करायला लागेल, तुपाचं प्रमाण कमी करायला लागेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. पण ही अतिशय छान रेसिपी होते. तुम्हाला यातले 1-2 पोर्शन तुमच्या प्रमाणे घेता येतील. धन्यवाद. थँक्यू.